दिसतायस तू पण. ओके. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोटल तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो गावावरून. तर मित्रांनो, पहिलं म्हणजे नवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आजपासून नवरात्री चालू झाल्या. तर मित्रांनो, तो तिथून पक्षी उठला परत. आता मी जातोय, कोण आहे माझ्याबरोबर माहिती आहे का? दिसता तू जरा पाठी जातो, दिसत नाहीत त्यानं. तेजस आहे. तर तेजसला घेऊन जातोय गुरांजवळ. गुरं तिकडे लावून आली तर आपल्या कातलाकडे, तर तिकडेच जातो याला घेऊन. नंतर मग परत येणार आहे इकडे. तर आजचा टॉपिक तोच आहे, गुरांशीच जातोय मी. तर मित्रांनो, तेजस आहे, बाकीचे पोरं सगळे शाळेमध्ये गेले. प्रतीक पण गेला, मंडणगडला. सर्व पोरं शाळेत बिलेत गेली. त्याच्यामुळे फक्त माझ्याबरोबर तेजसच आहे. कुणाला मला टिक्का आहे. आमचा चिंट्या कुठे आहे? दिसत नाही बघा. चिंट्या एक साईडला तरी ये रे. एक साईडला. तर मी तर तिथं जरा बसलेलो, स्टोरी ठेवत होतो. नेट चालत नाही ना गावाला आलो की आज प्रॉब्लेम असतो. व्हिडिओ अपलोड करायचं म्हणजे लय अवघड गोष्ट. काल करत होतो, म्हणजे एवढा कंटाळा येतो ना त्या व्हिडिओ अपलोड करायला. असं वाटतं ना एकदाच मुंबईला घेऊन जाऊया सर्व व्हिडिओ. मुंबईला मी एका म्हणजे 4 GB व्हिडिओ असल्या 10 मिनिटात करतो, 10-15 मिनिटात. इथं 3-3 तास लागतात व्हिडिओ अपलोड होण्यासाठी पूर्ण. एवढा कंटाळा येतो ना. काल तेजस गेला, किती जण कंटाळून गेली अंगणवाडीपासून. पण अंगणवाडीपासून होतात व्हिडिओ अपलोड. कुठे आहेत आता गुरं? मांग शोध रे. इकडून हा गेलेली आहे, तर मांगान द्यायला लागेल. नाही, मांगा नको, गवतात नाही द्यायचा. डायरेक्ट इकडून समोर मिळवायची त्यांना. पोरं शाळेत गेली नाही. बाकीची बघा, ह्या शाळेत शिकतेस ना रे तू? कितीला आहेस? दुसरीला ना. हां, बाकीचे म्हणजे मला वाटतं ना लहान गटाचा स्पर्धा आहेत हायस्कूलवाल्यांच्या. तर मोठी जाते पोरं, म्हणजे 8वी ते 9वी वाली वाटते का काय, मला नाही माहिती एवढे. जिग्नेश 8वीला आहे, तरी पण तो मोठ्या गटात पण खेळतो. कबड्डीला मोठ्या गटात खेळला ना रे? हां, ते गेलेत खेळायला. रिलेची कसली ती आहे मला नाही माहिती. रिलेच आहे का कसले, खो खो बिकोचे झाले सर्व. ते गेले क्रीडा स्पर्धा त्यांच्या असतात. तर मराठी शाळेंच्या हिवाळी स्पर्धा असतात, क्रीडा स्पर्धा. पण आता काय पोरंच नाही शाळेंमध्ये, तर कुठला क्रीडा स्पर्धा घेतील. हे 3 पोरं 4 पोरं अख्ख्या सगळ्या शाळांची मिळून एक केंद्रात टीम बनवलं अशी गत आहे आता शाळेंची. आमची तर शाळा बंद होती, ह्यानी वाचवलं नाही. परत आंबोडच्या शाळेत शिकायला गेलेले, परत ह्या शाळेत आले शिकायला, म्हणून शाळेला लॉक होता. तर आपली गुरं कुठे आहेत? गुरं या रे, या नाही तर राशील. तर मित्रांनो, आलो आता डिप्पी जवळ. डिप्पी नाही बोलत त्याला, डिस्ट्रीब्युशन डिप्पी बोलतात काय लोक. आता काय बोलतात त्याला? मला वाटतं डिप्पी बोलतात. हा डिस्ट्रीब्युशन बॉक्स असतो, त्याला डिप्पी बोलू शकतो आपण. डिस्ट्रीब्युशन बॉक्स. तो वरती ट्रान्सफॉर्मर 11 kVचा. तर बघा दिसतोय, यातले फ्यूज सगळे काढलेले आहेत. टाकले कुठे? बेस राहिले वरती, राहिले कुठे? अरे कोण काढले? बघा हे असले लावले असं मी तर ना. बघा तुम्हाला सांगतो बघा. आता 1 मिनिट थांबा जरा. हा बघा मित्रांनो, बघा हे लावतात ना ह्या डिस्ट्रीब्युशन बॉक्ससाठी इथले. तर हे असतात ना, हे कंपनी म्हणजे अशा आतमध्ये असणार, तर हे इथले पॅनल म्हणजे चालतात हे असले डबे. पण इकडे बाहेर कधीच नाही राहू शकत, हे गंजतात. हे बघा ह्याच्यामुळे ना तुम्हाला सांगतो बघा, कधी पण शॉक लागण्याची शक्यता असते. कारण का माहिती आहे, केबल पण कधी कधी फाटल्या जातात इकडे. कारण का मला इथे लागलेली आहे एकदा, इथे कुठेतरी केबल फाटलेली. कारण मी इलेक्ट्रिशियनच आहे ऑलरेडी, तर त्याच्यामुळे मी कामं करतो इथली. ही केबल आहे ती मीच टाकली तिथून आमच्या ह्याच्यासाठी. हा ट्रान्सफॉर्मर 11 kVचा. याच्यासाठी ना मेन म्हणजे प्लास्टिकचे बॉक्स असतात ना, ते आमच्या तिकडच्या डिब्बीला लावलेला, म्हणजे ट्रान्सफॉर्मरला, डिस्ट्रीब्युशन स्टेशनला. त्यातलेच पाहिजे, हे असले नाही बरोबर आहेत मेन म्हणजे. आणि अर्थिंग प्रॉपर नाही होत ह्याची, किती काय झालं तरी.
प्रॉपर नाही राहत ते. चला असू दे. तर मित्रांनो आम्ही तिकडून शोधून आलो आणि गुरं बघा कुठे आहेत. ती इथेच, मला वाटलं तिकडे गेलीत. ही बघा गुरं इथेच आहेत. रस्त्याचं गुरं, टाकीचं गुरं. टाकीत पाणी नाही. अरे गेली. चल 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 चल, कोलीवर लागला ते. एक पण नाही म्हणजे पाणी, एक पण नाही म्हणजे किती पाणी असतं. थांबो. हे बघा ही तांबू, तांबूचा वासरू कुठे गेला. ही शनू, ही गेलेली वाटतच नाही. हाय तशीच आहे जाडू. हो बा गेला का नाही. कुठे गेला रे तो. आयला तो बघ, तो तिकडे आहे. गोकुल, हरण्या आणि तो त्याचं नाव काय रे, तांबाल. आणि हा इकडं का पाठी मग. काय रे, तुला काय एकटाच राहायला सांगितलेलं आहे काय. जा कसं लपतोय. ठीक आहे, कुठे गेला. या मोरू. हा बघा, हा झोंब्या करायला हातापासूनच लागला. केवढाच आहे बघा तो. पालाला काय मोरेश्वर शिंगा आहेत काय. ठीक आहे, कुठे गेला. सण आहे आमची. तांबूळ वरती आहे. हिला इथं केला ना, लय मस्त वाटत तिला न ग. तिच्या आईला काठी अडकली म्हणजे पायात. अरे खाली आहे. नाव काय काढायचं. तो बघा मित्रांनो, तिथे खाली आहे टिकिया. तो ते बाबा जातात ना, तो बघा तिथे आहे. कुठे गेला रे तो. तो बघा हाय तिथेच. तर मित्रांनो गुरु निघाली 9:30च्या अगोदरच घरी. कुठे गेला. कुणाचा वासरू कुठे का. तो काय हाय मोर तो बघ. कसा लपला. त्याला यांचा घर आलेला आहे. आता ह्यांना घरात सोडायचे आपल्याला. तो बघ कसा आहे बॉस. हे बघा मित्रांनो, ते खुर्ची ठेवलेली आहे त्या बाबांनी. केलटी येतात ना वरती, इकडे वरतीच लपून राहतात. वाईच माणसाची नजर म्हणजे ही झाली ना इकडे तिकडे की झाला, घुसली कधी आतमध्ये समजणार पण नाही. गपचूप येऊन खातात. हे नको मारू, जाऊ दे. चले सनो चल, त्याला जाऊ दे. मित्रांनो कुत्रा दिसला ना की तांबू भडाकते. बाबा ये पप्प्या जा ना. कशाला फुकट खाली नखर करते. आली मिली ती देणार ना फाईट. तुला इथंच पाणी प्यायला भेटते काय ग.
चल ये. ती घरी नाही पिऊ शकत काय पाणी. बाबू कुठे गेलेला. येथील केलटी उचलू ना बाबू. बाबूला केलटी उचलून नेतील. चल त्यांनी आणलं लवकर. मग आता कापली कशाला ठेवू. हा त्यांनीच आणलं. चल अगा कुत्रा आला. ए चल चल. राहू दे मुतू दे. बाहेरच राहू दे. तो कुत्रा आला म्हणून पिरली पाठी. चले. अरे तो बैल नाही आहे. जावा लागेल आतमध्ये. जाय थांबा जवळच होते. बघा मित्रांनो ह्याचं नाव पण सांगा आम्हाला कमेंट करून काय ठेवायचं ते. कुठे गेला तो. कुठे गेला. येतच काय रे खाली. पुष्पाईच्या भातात. घराजवळच आजीचा भात आहे. गल्लीतून जायला रस्ता ठेवला नाही काय. बोलते काकड्या बिकड्या काय नाही ह्यात. शेंगा पण नाही झाल्या काय कुठे. तेजस शेंगा पण नाही झाल्या कुठे. ही काय रे ही ना. इकडे माकडे येत नाही का रे खाली. आता येतात ना. तेच बोललो. दिसली नाही अजून म्हणून बोललो रे. दिसतंय ना. तर मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं होतं. माझ्या मनात म्हणजे जे आलं ते तुम्हाला सांगून टाकतो. तर मित्रांनो बघा तुम्ही गावाला आलात ना आता कोकणामध्ये. ज्यांच्या काही गावांकडे बघा शेती जास्त करतात आणि काही गावांकडे म्हणजे आता थोडक्याप्रमाणे म्हणजे राहिले काही लोक आहेत ते आता करतात. ज्यांना जमतं तेवढी थोडीफार शेती करतात. तर मित्रांनो ह्याच्यानंतर म्हणजे आता तरी आपल्याला शेती बघायला भेटते गावाच्या बाजूला. म्हणजे आलो गणपतीमध्ये आले माणसं की ह्याच्यानंतर जरी म्हणजे दसऱ्यात समजा आली तरी गावाच्या बाजूला म्हणजे शेती अशी बघायला भेटते. भात शेती नाचणी वगैरे. तर ह्याच्यानंतर मला तर वाटत नाही की ही म्हणजे आताचीच पिढी असं म्हणजे आपण बघणारी की ह्याच्यानंतर मला वाटत नाही की कोकणात बघायला भेटेल शेती. गॅरंटी नाही. कारण का आत्ताच आमच्या गावाकडे बघितलं ना भरपूर शेती भरपूर प्रमाणामध्ये शेती कमी झाली. करणे लोकांनी म्हणजे सोडून दिलं आणि मुंबई गाठली. तर मित्रांनो ह्याच्यानंतरची जे येतील ना नवीन पोरं म्हणजे नवीन पिढी त्यांना तर मला वाटत नाही की शेती बघायला भेटेल. काय तेजस बरोबर ना. कारण बघा आत्ता बघा आमच्या गावाकडे पण बघा ह्या साईडला शेती म्हणजे थोड्या प्रमाणात करतात. म्हणजे जी काही लोक आहेत मोजकीच बोटा मोजणे इतकीच. आणि बघा ह्या साईडला बघा पाहू शकता. ह्याच्यानंतर ना फक्त आपल्या गावाकडे आल्यावर फक्त हिरवं गवत बघायला भेटेल असं मला तर वाटतंय. कारण का ह्याच्यानंतर मला वाटत नाही कोण करेल शेती. कारण जी आहेत ना लोक आता तीच म्हणजे आता माकडं म्हणजे त्रास देतात तरी पण करतात. पण ह्याच्यानंतर मला वाटतच नाही कोण करेल काय. तर असो. तर मित्रांनो आजचा ब्लॉग इथेच आपल्याला थांबवायचा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जे नवीन असतील आमच्या चॅनलवर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब तर करा, बेल आयकॉन ऑन करा. तर अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत टाटा बाय बाय.